नमस्कार, मी प्रतिभा दारंवार दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण उपवासासाठी भोपळ्याची खमंग पुरी करूया। हा भोपळा मार्केटमध्ये आपल्याला नेहमी मिळतो। यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडं जास्त असतं, म्हणून हा 400 ग्राम घेतला तरी चालतो। पण मी हा नेहमी न मिळणारा भोपळा घेतलेला आहे, त्यामुळे तो थोडा जास्त लागतो। त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी असतं। तो मी अर्धा किलो घेतलेला आहे, सालं काढून आणि बिया काढून किसलेला आहे। तो अर्धा किलो किसलेला भोपळा, 1 बाउल भगरचं पीठ, 2 टेबलस्पून राजगिऱ्याचं पीठ, 1 टेबलस्पून अद्रक आणि हिरवी मिरचीची पेस्ट, 1 टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणा तेल आणि चवीपुरतं मीठ। एका भांड्यामध्ये हे सर्व टाकून आपण मिक्स करून घेऊ। हे मिक्स करताना आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे, कारण भोपळ्यातलं पाणीच या पिठाला पुरेसं होतं आणि आपण जर पाणी टाकलं तर ते पातळ होतं आणि आपल्याला पुरी बनवायला जमत नाही। त्यामुळे मी ह्यात पाणी घातलेलं नाही आहे। हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। आता आपण याला 10 मिनिट असंच ठेवूया, म्हणजे भोपळ्यातलं पाणी व्यवस्थित मुरतं पिठामध्ये। 10 मिनिट झालेले आहेत, पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे। आता आपण याला घट्ट मळून घेऊ। हे पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे। आता याला आपण थोडंसं तेल लावून याचे गोळे करून घेऊया। पोळपाटावरती प्लास्टिक ठेवून त्याला थोडं तेल लावून आपण गोळा हाताने व्यवस्थित दाबून दाबून त्याची पुरी करणार आहोत। कारण काय, हे लाटता येत नाही। यामध्ये आपण राजगिऱ्याचं पीठ अगदी थोडंसं घातलेलं आहे, त्यामुळे खूप जास्त चिकटपणा नाही आहे त्याला, म्हणून हे आपल्याला हे हाताने असं दाबून दाबून पुरी करून घ्यायची आहे। अशा सर्व पुऱ्या आपण करून घेऊया। राजगिऱ्याचं पीठ जास्त घातलं तर पुरी थोडी चिकट लागते, त्यामुळे मी यामध्ये अगदी थोडंसं राजगिऱ्याचं पीठ घातलेलं आहे। तेल गरम झालेलं आहे। आता आपण यामध्ये एक एक पुरी टाकून तळून घेऊया। या आपल्या खुसखुशीत आणि खमंग पुऱ्या तयार आहेत। पुरीसोबत लागणारी चटणी करूया।
त्यासाठी लागणारं साहित्य: शेंगदाणे, हिरवी मिरची, दही, पाणी आणि शेंदे मीठ. आता आपण हे सर्व मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेऊया. झाली आपली चटणी तयार. भोपळ्यात विटॅमिन ए, ई, सी सोबतच आयर्नचा मुबलक साठा असतो. त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यामुळे आपण भोपळा नियमित खायला पाहिजे. तर मग या महाशिवरात्रीला तुम्ही या पुऱ्या नक्की करून पहा आणि आवडल्या का ते मला सांगा.